टिकली लावतो जरा आणि बस देवाला हे घालायचंय. तू करा शेरू वाग्या त्याला सुसू करा. हे बघ ह्यांची मस्ती बघितली. आता एक नवीन गोष्ट तुमच्याशी मी शेअर केलेली आहे बोलता बोलता. नमस्कार ताईनो. आता ही जी क्लिप तुम्ही बघताय ना ती गुरुवारची क्लिप आहे. म्हणजे गुरुवार रात्री उशिरा ही क्लिप शूट केली होती. आपल्या बागेमध्ये जो काही भाजीपाला म्हणजे भाजीपाला नव्हताच पण जे काही थोडंफार फळ फ्रूट जे काही होतं ते सगळं काढून घेतलं. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला निघायचं होतं मुंबईसाठी. त्याच्यामुळे ही सर्व पॅकिंग म्हणजे करायची होती. बाकी सगळं काही पॅकिंग करून झालं होतं. फक्त हे तेवढं काम राहिलं होतं. तर ते दोघं जण बसून करत होते. आणि काय थोडीशी घाई पण होती कारण सकाळी बघा आपल्याला लवकर उठायचं होतं. म्हणजे जितक्या लवकर उठता येईल तितक्या लवकर करायचं होतं आणि निघायचं होतं. वेळेत पोचायचं होतं ह्यासाठी. आणि म्हणूनच आदल्या दिवशी सगळं पटापट वेळेत करून घेतलं. आणि सकाळी किती 3:30च्या दरम्यान ना कुणालचे बाबा उठले आणि त्यांनी सुरुवात केली. जे काही त्यांचं आवरायचं होतं ते सगळं करायला घेतलं. आणि बरीचशी कामं की नाही अजून बाकी पण होती. म्हणजे निघण्यापूर्वी पण अजून काही म्हणजे लॉक केल्यानंतर पण 1-2 गोष्टी करायच्या होत्या. ते पण म्हणजे औषध फवारणीवर ते पण करायचं होतं. मेन काम ते होतं घराचं आपल्या. तर सकाळी मी 4:15-4च्या दरम्यान उठली मी आणि नंतरला इथे घरातलं झाडलोट वगैरे असतं ते सगळी करायला घेतली. म्हणजे झाडू काढताना पण मनामध्ये असा विचार येत होता की बघा आता हा शेवटचा म्हणजे लास्ट दिवस आहे माझ्या घरामध्ये. मी असं झाडलोट करते, पक्ष्यांना खायला घालते. म्हणजे एवढ्या अंधारात मी पक्ष्यांचं खाण्यानं टाकून ठेवलं. आणि नेहमीप्रमाणे चहा घेतला आणि म्हटलं बसूया थोडा वेळ आपल्या कट्ट्यावरती आणि चहा पिऊया. तर कुणालचे काका ना ते होते तिथे आंघोळ करत होते काळू खातच. आणि तुम्ही बघा मागच्या साईडला काळू बघा किती म्हणजे ही जी वेळ आहे ना 4:30ची वेळ होती. आणि चहा पीत बसलं. कुणालच्या बाबा जरा बिझी होते आज. म्हटलं म्हणजे माझ्या मनामध्ये असा विचार आला होता की आज आपल्या ह्या घरामध्ये शेवटचा दिवस. शेवटचा मी याच्यासाठी म्हणते पुन्हा आपल्याला यायचं आहे पण आता जायचं ना म्हणून हा शेवटचा दिवस म्हणते मी. तर म्हणजे एकत्र बसून चहा प्यायचा विचार होता पण कुणालचे बाबा खूप बिझी होते त्याच्यामुळे मी काही बोललीच नाही. भरपूर अशी घाईघाई सकाळी पण चालू होती. हे बघा हे इथे असं त्यांचं औषध फवारणी चालू होती. औषध फवारणी म्हणजे उंदीर असतं ना जीवजंतू बघा आपल्या घरामध्ये येऊ नये याच्यासाठी औषध फवारणी. आणि मुंग्यांचं औषध म्हणजे मुंग्यांचे वारूळ वगैरे बघा लागतं घर बंद असताना. त्याच्यामुळे आम्ही ना मार्केटमध्ये बघा गेलो होतो ना आदल्या दिवशी तेव्हा याच्यामध्ये म्हणजे ॲग्रो असतं ना त्या दुकानामध्ये जाऊन सगळं चौकशी केली. आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही अशा प्रकारे औषध फवारणी करा घरामध्ये नसेल तेव्हा तर ते चांगलं असतं. तर ते कुणाच्या बाबाने सकाळी सगळं करायला घेतलं. आणि भाग्याशिरू बघा किती गाढ झोपलेले होते. आणि ते पण सकाळी लवकर उठल्या म्हणजे 3च्या दरम्यान दोघं पण उठले होते. म्हणजे बाहेरच्या अंगणामध्ये जशी औषध फवारणी केली ना तसंच घरात पण करायचं होतं. आणि सामान तुम्हाला सांगते म्हणजे बऱ्याच जणांचा गैरसमज झाला आहे की आम्ही सामान वगैरे सगळं घरून घेऊन निघालो का. तर नाही, फक्त कपडे आम्ही पॅकिंग केलेले आहेत. बाकी आपलं जे काही सामान होतं ना घरातलं वॉशिंग मशीन आहे सगळं जे जसं तसं ठेवलेलं आहे. कारण आपल्याला बघा यायचं आहे की नाही पुन्हा कुठे म्हटलं सामान आपण आणायचं. त्याच्यामुळे आपलं सामान सगळं तसंच ठेवलेलं आहे. तर सगळं झालं बाहेरचं आवरून. आणि मग कुणालच्या बाबांनी ना घरामध्ये औषध फवारणी करायला घेतली. माझं पण सगळं आवरून झालं होतं घरातलं. भाग्या आणि शेरू यांना ना बाहेर घेतलं कारण त्या औषधाचा वास बापरे इतकं तो वास खतरनाक आहे ना की आपल्याला चक्कर येऊन जाईल इतका तो वास भयानक. त्याच्यामुळे म्हणजे उलट्या वगैरे व्हायचा पण चान्स असतो. त्याच्यामुळे मी तेव्हा सरळ बाहेर निघते कारण ह्या औषधांचा ना मला खूप त्रास होतो. तर भाग्या आणि शेरू यांना घेतलं आणि मी लगेच बाहेर आलं. सामान वगैरे सगळं आपलं गाडीमध्ये ना ठेवून झालं होतं. फक्त आता हे शेवटचं कामच राहिलं होतं. सुसू करा शेरा. चला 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 निघायचं. काळोख किती आहे. कपड्याच्या आतमध्ये टाकले बघ दोरी हवे. काय बांधायचंय. बांधले नाही अजून. हा हा आड्याला बांधायचे. हा तुम्ही दोघं बाहेर तो तुम्ही गाडीत बसून घ्या. नाही टाकायचं आहे ना काम ते. काय ते बांधायचं ना मला. बांधायचं अजून ते फिरवा त्यांना फिरवू लागली करा. हे झाला सुसू करा शेरू वाग्या त्याला सुसू करा. हे बघ ह्यांची मस्ती बघितली. हा मस्ती काही कमी नाही काळोखातनं पण. कुणाला त्यांचे कपडे घेतले त्या ड्रॉवर मधनं. नाही ना अजून घे त्या कपड्यातले.
हां हां ते कर आधी बांध आणि मग घरी चलो इथे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आत्ता वाजलेत सकाळचे काहीतरी 5:30 वाजलेत आणि निघालो आहे बघा आम्ही. झालं आता शेवटचं काम बाकी आहे. ते कुणालच्या बाबा ना औषध जरा टाकतात, म्हणजे मुंग्यांचे पावडर वगैरे असेल ते सगळं टाकायचं असतं, त्याच्यामुळे टाकतात ते. आणि चला निघूया आता. काळो काय अजून भरपूर. चला शेरू चला, वाग्या चला, नंतर थोड्या वेळाने तुमच्याशी बोलते मी. तर इथे आपल्या प्रवासाला सुरुवात झाली. मनामध्ये फक्त एकच भीती आणि चिंता वाघ्या आणि शेरूना यांची मला होती. कारण गाडीमध्ये बसलं की यांचं वॉमिटिंग करायचं चालू होतं. हा बघा आपल्या वाघ्या बघा, शेरू. आणि काय झालं आहे, दोघं जण पण आता मोठे झालेत ना, त्याच्यामुळे गाडीमध्ये जागा थोडीशी कमी पडत होती. म्हणून शेरूला असं मी माझ्या पायाशी बसवलं, म्हणजे अलटून बलटून अशी जागाना चेंज करून आम्ही बसलो होतो. तर पहिला 1 ते 1.5 तास दोघांनी खूप हैराण केलं. हैराण म्हणजे खूप वॉमिटिंग त्यांना झालं. त्यांना खायला वगैरे काहीच दिलं नव्हतं. म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं होतं त्यांना खायला वगैरे काही देऊ नका, आणि तसंच आम्ही केलं मग. आणि नंतर 1 ते 1.5 तासानंतर ना दोघं पण एकदम नॉर्मल झाले, एकदम व्यवस्थित झाले. मग म्हणजे डॉक्टरांनी स्ट्रिक्टली सांगितलं होतं फक्त तुम्ही पाणी वगैरे द्या, पण खायला त्यांना असं काही देऊ नका. तुम्ही घरी पोचलात की मग त्यांना खाण्यापिणं द्या. आणि सेम तसंच आम्ही केलं. मग अर्ध्यावरती पोचलो आम्ही, आणि नंतर त्यांनी दुपारच्या वेळेस म्हणजे जेवणाच्या वेळेस त्यांना मी पाणी वगैरे दिलं होतं. आणि नंतर घरी पोचलो ना त्यावेळेस त्यांना खाणं वगैरे असं दिलं. आणि इथे 12 ते 13 तासाचा प्रवास झाल्यानंतर आपण बघा मुंबईमध्ये एंट्री केलेली आहे. मुंबईमध्ये जशी एंट्री केली तसं कुणालच्या चेहऱ्याचं हसून तुम्ही बघताय. त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळी स्माईल आली होती आणि मी बघितलं होतं. त्यावेळेस माझं लक्ष होतं की कुणाल खुश कसा होतं ते मला बघायचं होतं. आणि नंतर फायनली आम्ही बघा घरी पोचलो. ही आमच्या बिल्डिंगची लिफ्ट. दोघंजणं बघा खूप घाबरले होत्या दोघंजणं, कारण पहिल्यांदाच सगळं हे बघतायत, त्याच्यामुळे थोडेसे जरा कावरे बावरे झाले होते. पण मी त्यांच्यासोबत होते, त्यांना मी अजिबात एकटं सोडलेलं नाही आहे. सतत ते माझ्यासोबत होते. लिफ्टमधनं बाहेर पडलो आणि मग आमच्या मजल्यावरती एंट्री केली. आणि कुणालचे मित्र, हा जो बघा तुम्हाला मुलगा दिसतो ना लाल टी शर्टवाला, भेटेल तुम्हाला लवकरच भेटेल बघा आपल्या व्हिडिओमध्ये. तर आता मी पण मागे होते, त्याच्यामुळे चेहरा काही कॅप्चर करता नाही आला, त्याच्यामुळे तो लगेच कुणालला बघा भेटायला. हे बालपणीचा मित्र हा कुणालचा. नवीन घरामध्ये नवीन घरात. हे बघा, हे थोडंसं तुम्हाला फक्त दाखवते मी. अजून काही सामान शिफ्ट नाही केलेलं आहे, सगळं करायचं बाकी आहे. ते आता उद्यापासून किंवा परवापासून चालू होईल शिफ्टिंग चालू करावं लागेल, सामान आणावं लागेल. त्याच्यामुळे हा बघा सगळा पसारा पडलेला आहे. आम्ही आताच मी फ्रेश झाली आणि म्हटलं चला तुमच्याशी थोडंसं बोलते. सकाळपासून प्रवासाने इतकं म्हणजे काय थकली जाम थकाला मला. इथं प्रवास म्हटला का मला ते कंटाळा येतो, सहन होत नाही. आणि कुणालच्या बाहेर ड्रायव्हिंग करून करून कंटाळे म्हणजे ट्रॅफिक थोडंसं आम्हाला मिळालं होतं. आम्ही किती वाजता आलो? आपण 6 वाजता मुंबईला टच झालो. घरी म्हणजे कांदिवलीतच टच झालो 6 वाजता. 6 वाजता आलो. कोणतरी आलं. बघ जरा कुणालना शेरूला घेऊन जरा खाली गेलाय बिल्डिंगच्या. आणि मागे तुम्हाला दाखवते. हा बघा दोघं जण ना मगाशी आले ना तेव्हा थोडेसे घाबरले होते. आम्ही जेव्हा गाडीतून खाली उतरलो ना, शेरू खाली उतरायला तयारच नाही. त्याने बिल्डिंग बघितली आणि यायलाच तयार नाही. वाघ्या एकदम मस्त बिंदास आहे, अजिबात घाबरत नाहीये. तो खाली आला तसा शेरू पण आला. आणि हा बघा आला शेरू आला. हा बघा शेरू आहे ना, सगळे बघतात. आणि हा कुणाल जाम. हा शेरूला फोन आला म्हणून जरा थांबलो. काय मग कुणाल जेव्हा खुश आहेत मुंबईला येऊन ना? खुश म्हणजे आहे, थोडाफार आनंद आहे. आनंद आहे. घर छान आहे हो. आता बघितलं ना आम्ही, तुम्हाला मी दाखवी ना. छान घर आहे, छोटंसं आहे पण चांगलं आहे, आवडलं मला. आणि अजून काय बरं सामानाचं म्हणाल ना मगाशी शिफ्टिंग, ते आता बघूया, हळूहळू होईलच सगळं. आणि इतर गोष्टी पण आहेत त्या हळूहळू मार्गी लागतील. आणि आत्ताच आहे ना तुमच्या सर्वांच्या मी कमेंट वाचल्या. म्हणजे काल रात्री जो व्हिडिओ टाकलेला आहे आम्ही तुमच्याशी बघा बोललो होतो व्हिडिओमध्ये त्या, आणि इतक्या चांगल्या कमेंट्स आल्या आहेत. मी कुणाल जेव्हा आता तेच सांगत होती की किती सर्वांनी सपोर्ट केलेला आहे आपल्या. आणि किती छान असं म्हणजे व्हॉट्सअपला पण बऱ्याच अशा म्हणजे मेसेज आलेले आहेत की तुम्ही जो काही डिसिजन घेतलं ना ते योग्य घेतलं आहे असं. म्हणजे बऱ्याच अशा कमेंट्स आलेल्या आहेत. म्हणजे अगोदर आहे ना जेव्हा कोणाला माहिती नव्हतं ना त्यावेळेस अशा नेगेटिव्ह कमेंट्स पण आल्या होत्या. म्हणजे त्यांची काही चुकी नाही, कारण बघा आम्हीच काही सांगितलं नव्हतं. मी असं कोणाला दोष देत नाही आहे.
पण आता बघा सगळ्यांना माहिती पडलं की काय कारण आहे. त्याच्यामुळे आता मला पण असं बरं वाटतं की नाही सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत म्हणून. नंतर किती दिवस माझ्या मनामध्ये तसं आधी हुरहुर लागलेली की काय आता म्हणजे कोणाचा गैरसमज होऊ नये असं आम्हाला वाटत आपण होतं. काही चुकीचं तर करत नाहीये, कारण आपल्याला तर आता पर्याय नाहीत आपल्याकडे. पाणी काय म्हणतात सगळं म्हणतात ना, ते म्हण आहे ती सगळ्या गोष्टीचं सोंग करता येतं, पैशाचं नाही सोंग करता पैशाचं सोंग करता येत नाही. आता ह्याच्या पुढे आता काही कामाधंद्याचं बघायचं. थोडंसं नाही म्हणेन, जास्तच गावचं घर मिस करतोय, म्हणजे आठवण येते त्या घराची. शेवटी काय म्हणजे गावी आता मित्र आता आले, त्यांना कसं बोललो जावे. भरपूर माणसं आता किती जण बापरे भेटून गेले. आता म्हटलं लगेच शूट कसं करायचं, खूप जण आले होते यांची मित्र मंडळी. खाली पण आम्ही आलो ना, गाडीतून उतरलो ना, किती आमचे शेजारी वगैरे जे होते ना, भरपूर अगदी आनंद झाला त्यांना मला बघू ना की हा शिला तू इतक्या दिवसाने आली. म्हणजे 2 वर्ष झाली. शिला मी म्हणाली बघा माझं माहेरचं नाव ना शिला आहे, मी तुमच्याशी आता म्हणजे पहिल्यांदा शेअर करते, आणि सासरचं नाव प्रिया आहे. त्याच्यामुळे सगळेजण मला शिलाच म्हणतात जास्त करून, आणि फक्त कुणाचे बाबा आहेत ना ते प्रिया म्हणतात, आणि तुम्ही जी माझी यूट्यूब फॅमिली ना ते मला प्रिया नावाने ओळखतात. नंतर सगळेजण आमच्या एरियामध्ये मला शिला या नावानेच ओळखतात. आता ही एक नवीन गोष्ट तुमच्याशी मी शेअर केलेली आहे बोलता बोलता. तर चला आता हा जो व्हिडिओ आहे ना आता मी इथेच संपवते. आता ह्याच्या पुढे मुंबईचे व्हिडिओ येतीलच, जे काय आमच्या आयुष्यात घडत असेल ते तुमच्याशी मी थोडंफार शेअर करत जाईनच. उद्या ना आमच्या सासूबाई पण आता येणार आहेत. त्या आता माहिती कुठे आहेत, आमचं जे रेंटचं घर आहे ना तिथे त्या आहेत आता. आणि मग उद्या त्यांना सांगितलं की तुम्ही या भेटायला. मी तिकडे जाणार होते त्यांना भेटायला, पण काय झालं की हे वाघा शोरूम मला सोडायला तयार नव्हतं. त्याच्यामुळे त्यांना मी आता फोन केला होता, त्यांना सांगितलं की तुम्ही उद्या काय पण करू इथे या म्हणून, आणि नंतर पुढे आपल्या घरामध्ये काय काय कसं काय अरेंज करायचे ते सगळं बोलायचं आहे. त्याच्यामुळे त्यांना आता बोलवलं तर आता उद्या येणार आहेत. आता हे पण बघा तुमच्याशी मी एक्स्ट्रा शेअर करले, पण जे आहे ते बघा मी सांगते की नाही सगळं. तर चला मित्र मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, आणि असा सपोर्ट तुम्ही आम्हाला करत राहा. बाय बाय सर्वांना. कोण आलंय? अरे बापरे, आव माझी मैत्रीण आली. आव इधर नाही, कुछ नाही करेगा, कुछ नाही करेगा. हे बघा हे आमचे शेजारी आहे बघा, पहिलेच बघा. मी आहे. अच्छा बघा, त्यांना माहिती नाही मी युट्यूबर आहे म्हणून. हे आम्ही ना पहिला आमची जी चाळ होती ना तेव्हा आम्ही शेजारी राहायचो. आता पण आपल्या शेजारीच आहे ना, बाजूलाच घर आहे ना. इधर ही आहे. अगं अच्छा आहे ना ते बाजू में उधर. चला थोड्याशा गप्पा मारते यांच्याशी, आणि तुमच्याशी मी पुढच्या व्हिडिओ मध्ये भेटते. बाय बाय सर्वांना.